नमस्कार, मी डॉक्टर अवनीश गुप्ते, स्पाइन सुपर स्पेशलिस्ट। आता आम्ही ऑपरेशन थिएटरच्या आत आहोत आणि आता ऑपरेशन संपलेलं आहे। पेशंटचं नाव आहे लता बाचोटीकर, त्यांचं वय आहे 45। पहिलं त्यांचं एम आर आय वर बघूया काय दिसतंय। त्यांचे एम आर आय वर बघितलं तर हे मणके आहेत। ही मणकेची मागितली गादी आहे, जागेवर आहे, ही काही बाहेर आलेली नाही आहे। ही पण गादी काही बाहेर आली नाही आहे, ही गादी संपूर्ण बाहेर आली। त्याच्यामुळे हे शीर दिसते, ही दबली इथे, ही गादी बाहेर आल्यामुळे। म्हणून त्यांना त्रास काय होता, चालताना कंबर आणि डावा पाय संपूर्ण खालपर्यंत दुखायचे। हे हाड आहे, ही माकड हाड आहे, ही मध्ये गादीची जागा, हे जागेला आपल्याला ऑपरेशन करायचं नव्हतं, इथे ऑपरेशन करायचे। आपण स्किनवरती ह्या मार्कडनी मार्क केलं आणि त्याच ठिकाणी फक्त होल करून ऑपरेशन करण्यात आलेलं आहे। मग त्या ठिकाणी आपण पहिले तर कम्प्युटराइज मार्किंग केली। आता ऑपरेशनची टेक्निक दाखवतो। ऑपरेशनची टेक्निक मध्ये काय केलं आपण, आता पहिले ऑपरेशन दाखवतो काय केलं। ऑपरेशन संपलेलं आहे आणि ऑपरेशनची ड्रेसिंग पाहिली तर ऑपरेशनची पट्टीचे साईज फक्त 1.5 सेंटीमीटर आहे। थोडक्यात ऑपरेशन खरोखर इथे 1 सेंटीमीटरचे जास्त नाही आहे, 1 सेंटीमीटरपेक्षाही कमी उघडण्यात आलेलं आहे। कारण पट्टी नेहमी जास्त असते, पट्टीची साईज नेहमी जास्त ठेवावा लागतो छिद्रपेक्षा। आता टेक्निक कसं शक्य, ऑपरेशन शक्य कसं झालं, आपण डायरेक्टली कम्प्युटराइज त्या तिथे मार्किंग केलेली होती, त्या तिथे आपण डायरेक्ट कम्प्युटरला बघत बघत गेलो, सीएमला बघत बघत आतमध्ये हे टाकले आणि एवढंसं होल केलं आहे हे टाकण्याकरता। आणि मग त्याच्यानंतर हे डायलेट करत गेलो, ते स्किनच्या आतमध्ये सगळं वाढत गेलो। तर आपल्याला टाकत राहण्यात काय फायदा झाला की हे वाढत गेला, छिद्र मोठा होत गेला, म्हणजे केला आपण छोटासा आणि त्वचा आणि स्नायू आपण भोवती वाढवले या ट्यूब टाकत गेलो आपण। आणि शेवटी हे टाकल्यानंतर आपण डायरेक्ट हे ट्यूब आहे, बघा ही ट्यूब आहे, ही ट्यूब शेवटची टाकली। हे टाकल्यानंतर हे सगळं काढण्यात आलं आणि काढल्यानंतर काय झालं की आपण या ट्यूबमधनं ऑपरेशन करू शकलो। थोडक्यात 1 सेंटीमीटर होल करून किंवा त्याच्यापेक्षाही कमी हे ट्यूबमधनं आपण मोठा करून करू शकतो। ऑपरेशन संपल्यावरती दाब काढल्यानंतर डायरेक्ट हे ओढल्यानंतर स्किन, त्वचा, स्नायू, मसल्स, सर्व स्पेशिया सर्व जागेवर आलेत आणि जखमा एवढीशी झाली फक्त, जिथे टाकीही पडलेलं नाही आहे। ऑपरेशन सक्सेस झालेलं आहे, यशस्वी झालेलं आहे। आपण डायरेक्ट पेशंटशी बोलूया। नमस्कार। नमस्कार। आपण कुठले? मी नांदेडची। तुम्हाला काही त्रास जाणवला का? नाही, काही त्रास जाणवला। तुम्हाला मोकळं वाटते? हो। पाय तुम्हाला मोकळं वाटते? हो, पाय मोकळं वाटतं। हं, ऑपरेशन मध्ये काय तुकला जाणवलं? नाही, काही। आम्ही गप्पा मारता मारता ऑपरेशन केलंय। हो। तुम्ही शुद्धीवर होते ऑपरेशन मध्ये? हो। जीवाला धोका होऊ शकत नाही, कारण बाकी ठिकाणी लोक संपूर्ण भूल देऊन करतात, इथे मी संवाद घालता घालता करतो। झोप मेंदूवर भूलच नव्हती, कारण तुम्ही शुद्धीवर होता। खरे की नाही? ताई उजवा पाय हलवा, पहिले उजवा, पंजे हलवा, पंजे हलवा, डावा पाय उचला, पंजे हलवा। म्हणजे पेशंट पाय हलू शकता? आपण ऑपरेशन करता करता चेक करत होतो की पाय सगळे हलतात की नाही व्यवस्थित, दोन्ही पाय हलतात, पंजा बोटा सगळं हलतात, आम्ही चेक करत होतो ऑपरेशन करता करता। ह्या पद्धतीने भूल दिली की पेशंट शुद्धीवर वरती खालती शुद्धीवर, पेशंट धोका होऊ शकत नाही। ताई तुम्हाला पाय मोकळा वाटतात का? डावा पाय जे चोक पाटत होता ते मोकळा वाटतंय का? खूप मोकळा वाटतंय। खूप मोकळा वाटतंय? ऑपरेशन यशस्वी झालंय? हो। आणि दुर्बिणी झालाय सक्सेस जर ठरलं होतं आपलं? ओके,